30 दिवस 30 म्हणे, दिवस 16वा मन 16वे. धर्माचे गाई आणि त्याला दात कागे नाही. या म्हणीचा अर्थ असा आहे, म्हणजे एखाद्या पूर्वी दानधर्म करायची जी पद्धत होती, म्हणजे गोदान करणं किंवा धान्य दान करणं, असं. गोदान म्हणजे गायींचं दान करणं. तर पूर्वी असे गायी वगैरे दान केलेले असतील, तर एखाद्याने जर गोष्ट दान म्हणून दिलेली आहे, तर दुसऱ्याने त्याच्यात खोड्या काढू नये किंवा तिला हेच नाही तेच नाही, म्हणजे जी गाय धर्माने दिली त्या गायीला दातच नाही येत वगैरे अशा ज्या चुका काढणे, किंवा आपण जे म्हणतो ना की एखाद्याने जर त्याच्या परीने मदत केलेली आहे, तर त्या मदतीमध्ये किंवा त्या कामामध्ये आपण खोड न काढणे, याच्यासाठी म्हणे. किंवा तुम्ही जर चांगल्या हेतूने एखाद्याची मदत केली आणि त्या मदतीमध्ये जर एखाद्याने खोड काढली, तर त्याला म्हणा धर्माचे गाई आणि तिला दात कागे नाही. धन्यवाद.